watching Mindful Cooking. I am Sneha here. Basically, I am a South Indian, but I am proud to be a Maharashtrian. आज 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्रात खूप ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले जायचे, परंतु लॉकडाऊनच्या परिस्थितीमुळे आपण सर्वजण घरात आहोत. तर चला घरातच राहूया आणि महाराष्ट्र दिन साजरी करूया. मला माहिती आजच्या दिवशी होणाऱ्या सत्यनारायणच्या पूजेचा प्रसाद तुम्ही नक्की मिस करत असणार. तर चला तसा शिरा आज आपण घरी बनवूया. सर्वांना ही व्हिडिओ आवडली असेल. जर आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांमध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट करण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न होता. तर मी रिक्वेस्ट करेन की प्लीज सर्वांनी आज ही रेसिपी घरी बनवा आणि आपल्या जवळच्या लोकांसोबत ती शेअर करा. बी माइंडफुल अँड बी थँकफुल.